राजगिरी किल्ले जिंजीचा सर्वोच्च बालेकिल्ला, स्थानिक भाषेत राजकोट म्हणजेच राजाचा महल. संभाजी राजांच्या मृत्यूपश्चात महाराणी येसूबाईंच्या आदेशानं स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज शिताफीनं रायगडावरून निसटले आणि दक्षिणेकडील किल्ले जिंजीतील याच राजगिरीवर त्यांनी आश्रय घेतला. पुढे 8 वर्ष इथूनच स्वराज्याचा कारभार हाकला. आज याच राजगिरीची सफर आपल्याला करायची आहे. आणि हो, हा दुर्लक्षित इतिहास इतर शिवप्रेमींपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकाची आहे. नमस्कार मंडळी, मी प्रथमेश राणे. स्वराज्याचं कुंकू अबाधित राखणाऱ्या राजगिरीवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नमस्कार मंडळी, रोडविल राणे या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत किल्ले जिंजी पाहायला. तर किल्ले जिंजी हा खरं तर राजगिरी, कृष्णगिरी आणि चंद्रायन दुर्ग म्हणजेच चंकिली या 3 बालेकिल्ल्यांचा एकत्रित समूह आहे. त्याच्यामुळे माझ्या मागे जो तुम्हाला दिसतोय तो आहे राजगिरी, ज्याला स्थानिक भाषेत राजाकोट असं म्हणतात, की राजाचं घर, राजाचा महाल. दक्षिणेकडे जो आहे तो चंद्रायन दुर्ग म्हणजेच चंकिली, तर तो आपल्याला नंतर पाहायचा आहे. आणि ह्या बाजूला उत्तरेच्या दिशेला आपला राणीकोट म्हणजेच कृष्णगिरी आहे, तर तोही आपण पाहायचा आहे. तर आज आपण आपल्या जिंजी सफरीची सुरुवात ही राजगिरीपासून करणार आहे. तर हा आहे एंट्रन्स. हा बेसिकली ना, म्हणजे आम्ही थोडंसं आज जाऊन आलो शूट सुरू करण्याच्या आधी. तर जे आपलं गोमुख जी पद्धत म्हणतात तशी पद्धत तुम्हाला इथे दिसून येईल. म्हणजे ज्यावेळी महाराजांनी हा किल्ला जिंकला त्यावेळी कदाचित त्यांनी जे बदल केले ते बदल मला असं वाटतं की ह्या गोमुखी रचनेमध्ये दिसून येतात. आता तुम्हाला इथे जे तिकीट काढायचं आहे ते तिकीट आहे ऑनलाईन. इथे काउंटर आहे, मात्र इथे स्पष्टपणे लिहिलेलं आहे की कोणतीही रोख रक्कम द्यायची नाही आहे, तुम्ही ऑनलाईन तुमचं तिकीट काढायचं आहे. भाऊजी आजचं तिकीट काढतात. भाऊजी किती तिकीट आहे आणि काय नेमकं? 20 रुपये पर. ओके. आणि कसं आहे, काय काय मेन्शन करावं लागतं तुम्हाला, काय काय भरावं लागतं? स्कॅन करायचं, वेबसाईट ओपन होते. ओके. त्याच्यामध्ये आपलं नाव आणि आयडेंटिटी प्रूफचे डिटेल टाकायचं. पॅन कार्ड असेल तर किंवा आधार कार्ड, त्याचा नंबर आणि UPI, गुगल पे कशावरून पण पेमेंट होतं. ओके, ग्रेट. सो 20 रुपये प्रति व्यक्ती आणि बाकीचं पेमेंट करून आम्ही मार्गस्थ होऊ. हे बघा, हे जे आहे ते खंदक जे म्हटलं जातं. हा जर मुख्य रस्ता असेल आणि हा किल्ल्याचा भाग असेल तर हा साधारण एवढा नाही म्हटलं तरी 100 फूट रुंद हा खंदक. आणि या खंदकामध्ये हा बेसिकली आता तुम्हाला एवढा कमी उंचीचा किंवा कमी खोल वाटतो आहे, मात्र त्यावेळी तो नाही म्हटलं तरी 30-40 मीटर खोल असायचा. आणि यामध्ये पूर्ण पाणी आणि त्या पाण्यांमध्ये मगरींचा वास्तव्य असायचं किंवा त्या सुसरी मगरी सोडलेल्या असायच्या. तर इथून आपण आज जाऊया. तिकीट तर काढलेलं आहे. जे मी तुम्हाला म्हटलं होतं गोमुख रचना, तीही मला इथे दिसते. थोडंसं आपण मागे असं गेलो तर हे फिरून तुम्ही पोचता ह्या दरवाजाकडे. आणि काही सूचना लिहिल्या आहेत, जसं की 9 वाजता हा किल्ला सुरू होतो आणि 4:30 वाजता बंद होतो. राजगिरी हा थोडा कठीण आणि दुर्गम असल्यामुळे आतमध्ये लवकर म्हणजे 3 वाजताच हा किल्ला बंद केला जातो. त्याच्यामुळे 9 ते 3 या वेळेतच तुम्ही राजगिरी पाहू शकता. बऱ्यापैकी आपण पहिल्या दरवाजाच्या इथे आलेलो आहोत. मागे मी तुम्हाला गोमुखी रचनेची तटबंदी दाखवली, जिथून आपण आतमध्ये हे तिकीट काउंटर आहे. ह्या तिकीट काउंटरला लागूनच पुन्हा एक तटबंदी आहे, म्हणजे ही आत्ता आपल्याला लागलेली दुसरी तटबंदी आहे. म्हणजे हा किल्ला अभेद्य आणि अजिंक्य का आहे त्याचं दर्शन आपल्याला सुरुवातीपासूनच आणि त्याची अनुभूती आपल्याला सुरुवातीपासूनच यायला सुरुवात होते. आता साधारण ही तटबंदी बघाल तर नाही म्हटलं तरी 3 माणसांच्या उंचीची आहे. आणि हा पहिला दरवाजा ह्या साईडला तुम्हाला दिसतील ते म्हणजे आपल्या सैनिकांसाठी जशा आपल्या महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांमध्ये देवड्या बांधल्या जातात तसं या ठिकाणी मोठ्या आणि प्रशस्त अशा या खोल्या बांधलेल्या दिसत आहेत. आपण हा अंदाज वर्तवू शकतो की साधारण किल्ल्याच्या बाहेरच्या बाजूला ह्या खोल्या या सैनिकांसाठी असतील. आता आपण इथून आतमध्ये जाणार आहोत आणि आतमध्ये आपल्याला समोर जो भव्य नजारा दिसतोय आणि जो काही
समोर गेल्यानंतर आल्हाददायक जे काही दृश्य दिसतं ते आहे किल्ले राजगिरी, म्हणजेच बालेकिल्ला आहे हा खरं तर किल्ले जिंजीचा. मात्र जे 3 बालेकिल्ले आहेत ज्यात आपण म्हणतो राजगिरी, कृष्णगिरी आणि चंद्रायनदुर्ग, यातला सगळ्यात उंच हा बालेकिल्ला आहे जो राजगिरी. आणि इथे राजाचा महाल असायचा. आणि इथे तुम्हाला खाली जे दिसत आहेत म्हणजे डावीकडे तुम्हाला लगेच आपण ह्या दरवाज्यातून आत आलो की तुम्हाला हे संग्रहालय दिसेल की ज्या संग्रहालयामध्ये छान पद्धतीने वेगवेगळी शिल्प आहेत. त्याच्यानंतर भग्नावशेष मंदिराचे तुम्हाला दिसून येतील, तोफ तुम्हाला दिसते. त्याच्यानंतर इथे तुम्ही डाव्या बाजूला ह्या सगळ्या ठिकाणी जर पाहिलात तर वेगवेगळं शरभ, गजव्याल, वीर, सतीशिळा, सुरसुंदरी, हनुमान असे वेगवेगळे शिल्प तुम्हाला दिसत आहे. या पहिल्या दरवाज्यातून आत आल्यानंतर संग्रहालय पाहिलं आपण की हा दुसरा दरवाजा लागतो आणि दुसऱ्या दरवाज्यातून आत जायचं आहे. आता पहिलं म्हणजे तुम्हाला माझ्या हातात पाण्याची बॉटल दिसत असेल तर हे फार महत्त्वाचं आहे, कारण 7 दरवाजे आपल्याला चढायचे आहेत. इथून पुढे कुठेही पाणी नाही आहे आणि तुम्हाला बाहेरून पाणी घेऊनच तुम्हाला प्रवास करावा लागणार आहे. आणि खाण्याचीही कुठली आतमध्ये सोय नाही आहे. किल्ला आहे, तिथे काही हॉटेल्स वगैरे नाही आहेत, त्याच्यामुळे पोटभर नाश्ता करा आणि मग प्रवास सुरू करा. आता या दरवाज्यातून आपण आत जाऊया. इथे पुन्हा एकदा तुम्हाला देवड्या सदृश्य, आता या फक्त कमानी आहेत की याचा वापर नेमका कशासाठी, कारण हे बघा इथे वरती थोडंसं हे बांधकाम असं वरती गेलेलं आहे. मग कदाचित ह्या खोल्या पण असू शकतात आरामासाठी आणि इथे हे नॉर्मल आधी उघडं असू शकतं. आणि इथे आत आल्यानंतर थेट डाव्या बाजूला इकडे याला आपण ना प्रस्तर म्हणतो, म्हणजे क्लाइम्बिंगच्या भाषेत जे प्रस्तरारोहण म्हटलं जातं, क्लाइम्बिंग जे केलं जातं ते अशा शेळ्यांवर केलं जातं. आणि ह्या शेळ्यांवर आहे बुरुज आणि त्या बुरुजाला खाली त्या बाजूला पूर्ण तटबंदी बांधलेली आहे. 2 दरवाजे पार केल्यानंतर एक गोष्ट सातत्याने डोळ्यात भरते ती म्हणजे इकडची स्वच्छता आणि देखभाल दुरुस्ती खूप छान आहे, खूप छान मेंटेन केलेला आहे. इथून आपण आता हा जो कॉन्क्रीटचा दरवाजा आहे जो आत्ता अलीकडे बांधल्यासारखा वाटतो आहे तिथून आपण आत जाऊया. आणि आतमध्ये या बाजूला डावीकडच्या बाजूला बेबी फिडिंग रूम आहे, शिशु आहार कक्ष. आणि कुठल्याही गड किल्ल्यावर अशी सोय आपल्याकडे तरी मला दिसलेली नाही. हे मला पहिल्यांदा दिसतं आहे की कुठेतरी बेबी फिडिंग रूम आहे. तिसऱ्या कमानीतून आत आल्यानंतर उजवीकडे एक ज्योतं बांधलेलं दिसतं, तिकडे शिड्या पण आहेत चढायला, पण त्याचं आता कुठल्या कारणासाठी बांधलं आहे ते सांगता येणार नाही. पण इथे लगेच उजव्या बाजूला कल्याण महाल आहे आणि राजगिरीवरचं हे प्रमुख आकर्षण आहे कल्याण महाल, कारण हा 8 मजली आहे. 7व्या मजल्यापर्यंत तुम्हाला चालत जाता येतं इथे. आणि 8वा मजला जर तुम्ही तिथून पाहिलात तर तुम्हाला डायरेक्ट एक कळस चढवल्यासारखा तुम्हाला दिसेल. तर आता आपण कल्याण महाल पाहायला जाऊया. हे आहेत 7 मजले आणि वरचा 8वा मजला जो आहे तो तुम्हाला एखाद्या कळसासारखा दिसेल. हा सडीदार तलाव म्हटलं जातं ह्याला आणि साधारण एक 1.5 माणसी उंच हा तलाव आहे आणि आवाज घुमतोय पहा. हे 7 मजली कल्याण महल म्हणजे हा 1 2 3 4 5 6 7 आणि वरचा जो 8वा जो आहे तो आहे कळसाचा भाग आणि 8 मजली असलेला हा कल्याण महल. वरच्या मजल्यावर जाऊन आपण कसा विहंगम नजारा दिसतो तो वर जाऊन पाहूया. कल्याण महालाच्या जवळपास 5व्या मजल्यावर आपण पोचलेलो आहोत. वरती कळस आहे, जाता येतं, पण इकडे आल्यानंतर समोर दिसतोय तो राजगिरी आणि जिंजी किल्ल्याचा दुसरा बालेकिल्ला जो इकडून अगदी जवळ दिसतोय कृष्णगिरी. आणि जिंजी किल्ल्याचा
तिसरा बालेकिल्ला चंद्रायन दुर्ग म्हणजेच चंकिली दुर्ग. सो एकाच ठिकाणाहून तिन्ही बालेकिल्ल्याचं हे दृश्य पाहण्यासाठी कल्याण महालाच्या 5व्या मजल्यावर येणं तर साहजिक आहे. ही जी समोर तुम्हाला दिसते ती अश्वशाळा आहे ह्या उजव्या बाजूला. आणि हा जो समोर दिसतोय तो त्या काळी राजाचा महाल होता. म्हणजे इतर वेळी राजा इकडे जी वास्तू पडलेली दिसते म्हणजे हा कदाचित हा उंच वाडा असू शकतो, पण आता ती वास्तू पाडलेली आहे पूर्ण. आणि त्या वाड्याच्या अगदी समोर इथे राजाची बैठक म्हणजे दरबार जो म्हटला जातो तिथे मध्येच राजाची बैठक दिसते. आपण तिकडे जाणारच आहोत कल्याण महालातून बाहेर पडल्यावर. आणि त्याच्यासमोर मंत्र्यांसाठी बसण्यासाठी केलेली जागा. सो हा राजदरबार, राजाचा महाल आणि ही या बाजूला अश्वशाळा, अशा पद्धतीने हा सगळा परिसर तुम्हाला इथून पाहता येतो अगदी स्पष्टपणे. तिकडे हत्ती तलाव आहे आणि त्याच्या बाजूला हत्तीखानासुद्धा आहे. सो आपण तिकडे सुद्धा जाणार आहोत. आत्ता आपण इथून या विहंगम नजाऱ्याची मजा लुटूया. माझ्या मागे प्रशस्त असा दिसतोय तो किल्ले जिंजी. या किल्ल्याला पाहता क्षणी अरे हा बेलाग भक्कम किल्ला जिंकावा कसा या विचारानंच शत्रूनं तलवारी टाकाव्यात असा हा कर्मकठीण किल्ला. एखाद्या वेळी किल्ल्यावरील किल्लेदारानं उपलब्ध रसदीच्या जोरावर स्वतःला राजा घोषित करून किमान 6 ते 7 वर्ष राज्य करावं असा याचा अजिंक्य थाट. पण इतकं वर्णन ऐकून हा किल्ला महाराजांनी कसा जिंकला असेल अशा विचारांची गर्दी तुमच्याही मेंदूत झाली असेल. पण आश्चर्याची बाब म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं पाऊल जिंजी प्रदेशात पडण्यापूर्वीच किल्ले जिंजी मराठ्यांपुढे नतमस्तक झाला होता. आता यामागची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज नंदियाळ कडाप्पा मार्गानं श्री व्यंकटेशाचं दर्शन घेण्यासाठी तिरुपती येथे दाखल झाले. तिथून पुढे महाराजांनी कांचीवरम येथे शिवविष्णूचं दर्शन घेतलं आणि आपली छावणी मद्रास म्हणजेच आताच्या चेन्नई येथे टाकत महाराजांनी आपलं 5000 सैन्य कांजीवरमच्या मार्गाने जिंजीकडे रवाना केलं. हे सैन्य महाराजांच्या पुढे काही दिवस अशा अंतरानं चालत होतं. याच वेळी जिंजी किल्ल्यावर नासिर महम्मद नावाचा आदिलशाही किल्लेदार तैनात होता. हा नासिर आदिलशाही वजीर खवास खानाचा भाऊ. या दरम्यान आदिलशाहीच्या दरबारात खवास खानाचा खून केल्यानंतर नवा वजीर बनलेल्या बहलोल खानानं नासिर महम्मद विरुद्ध कारवाई करायला सुरुवात केली. त्यासाठी त्यानं मर्जीतला सरदार शेरखान लोधी याची नेमणूक केली. हा शेरखान तेव्हा मदुराई जवळच्या तिरुवाडीला होता. शेरखानानं जिंजीचा कब्जा घेण्यापूर्वी नासिरनं आधीच कुतुबशाहीकडे मदतीचा प्रस्ताव ठेवला होता. याची कुणकुण महाराजांना लागली. महाराजांच्या आदेशाने जिंजीवर पाठवलेल्या सैन्याच्या प्रमुख अधिकाऱ्याने थेट नासिर महम्मद याची भेट घेत दरसाल 50,000 रुपयांची जागीर देतो, जिंजी आमच्या ताब्यात द्या अशी बोलणी लावली. इतकंच नव्हे तर छत्रपती स्वतः येत आहेत अशी भीतीही घालून दिली. आता छत्रपतींसारखा शत्रू आला तर चांगला झोडपणार याची जाणीव असलेल्या नासिरनं क्षणाचाही विलंब न लावता तह मान्य केला आणि गडावर भगवा फडकला. एकाही सैनिकाच्या रक्ताचा थेंब न पडता, युद्ध न होता अजिंक्य जिंजी स्वराज्यात सामील झाला. लगोलग जिंजी किल्ल्यावरील महाराजांनी तातडीने बंदोबस्त हाती घेतला. किल्ला ताब्यात येताच किल्ल्यावरचं जुनं बांधकाम पाडून तो किल्ला नव्याने उभा करण्याचे आदेश दिले. त्यासाठी रुद्राजी साळवी यास इमारतीच्या कामावर नेमलं. तसंच पुढच्या दौऱ्यावर निघण्यापूर्वी रायाजी नलगे यास किल्लेदारी, तिमाजी केशवास सबनीशी आणि संपूर्ण जिंजी सुब्यावर विठ्ठल पिलदेव अत्रे यांस सुभेदारी बहाल केली. हा झाला किल्ले जिंजीचा इतिहास. आता आपण किल्ले जिंजीच्या मुख्य प्रवासाला सुरुवात करूया. हा विहंगम नजारा पाहिल्यानंतर हे बघा वर पण जायला रस्ता आहे शिखरावर, पण हे बघा इथे छान अशी खोली आतमध्ये प्रशस्त अशी. समोर चंद्रायन दुर्ग आणि इकडून हा पुन्हा तिकीट काउंटरच्या इकडचा नजारा दिसतो. हे ज्योत आहे, हे ज्योत का बांधलं आहे माहीत नाही, पण वरती शिड्या वगैरे चढायला दिलेल्या आहेत.
इथून खाली पाहिलं ना तर ही महाबत खानाची समाधी आहे आणि म्हणजे मस्जिद म्हणता येईल, पण पूर्ण मोडकळीस आलेली आहे ती. ह्या बाजूला कृष्णगिरी दिसतोय जो मगाशी दाखवला, आणि या बाजूने सुद्धा बघा वरती चढायला उतरायला दिलेलं आहे, म्हणजे त्याही बाजूला आहे आणि ह्याही बाजूला आहे. आणि हा सगळा जिंजी परिसर पूर्ण. ओके, सो आपण आता कल्याण महल खाली उतरायला घेऊया. तो राजाचा पॅलेस पाहूया, जो तोही मोडकळीस आलेला आहे. अश्वशाळा या बाजूला आहे आणि काही खोल्या बांधलेल्या आहेत महालातल्या, सो त्याही बघूया. कल्याण महाल आणि महाबत खानाची मशीद पाहून झाल्यानंतर आपण इकडे आता दाखवल्याप्रमाणे इथे डावीकडे एलिफंट टँक म्हणून लिहिलेलं आहे. सो हत्ती तलाव आणि हत्तीखाना या डाव्या बाजूला आहे, तिकडे आपण जाऊया आणि तो एकदा पाहून घेऊया. हा माझ्या मागे दिसतोय तो आहे हत्ती तलाव, आणि हत्ती तलावाच्या मागे तिकडे आहे हत्तीखाना. तिकडे प्रशस्त जागा आहे, तिथे आपण जाऊयाच आणि तिकडे गेल्यानंतर मी त्या जागेची माहिती तुम्हाला देईनच. पण आता हा हत्ती तलाव जो दिसतोय तो इतका प्रशस्त आहे, आणि ह्या बाजूला जर तुम्ही तिथे पाहिलात तर तुम्हाला तिकडे हत्तीला उतरवण्यासाठी तिकडे कमान दिसेल. पण आता आपण थोडंसं अजून ऑब्झर्वेशन केलं तर तुम्हाला ज्या बाकीच्या ज्या पायऱ्या दिसतील त्यांची रुंदी कमी आहे, त्याच्यामुळे तिकडून तर काय हत्ती येऊ शकत नाही. सो हत्तीसाठी तिकडून जागा असेल, आणि इथे बाकीचा माणसांचा वावर असू शकतो, कारण इकडून एक खालून या बाजूला जायला माणसांसाठी वाट दिलेली आहे. त्यानंतर काही ठिकाणी हवा आणि ऊन खेळतं राहावं, त्याच्यामुळे हे बघा इथे अशा ठिकाणी ह्या ओपन स्पेसेस आहेत, म्हणजे इथून तुम्ही डायरेक्ट खाली जाऊ शकता. इथे जर तुम्ही थोडंसं पुढे येऊन पाहिलं तर हे सगळं ओपन स्पेस आहे. आता किल्ले जिंजी हे पुस्तक लिहिलेले महेश तेंडुलकर म्हणतात की साधारण ह्या पायऱ्या ओवऱ्या ज्या पद्धतीने प्रशस्त बांधलेल्या आहेत, तर कदाचित त्यांना असं वाटतं की हे तीर्थक्षेत्र किंवा एखादं देवाचं स्थान असू शकतं, आणि ते मोठ्या प्रमाणात काय म्हणतात भाविक येत असावेत असा अंदाज त्यांनी वर्तवलेला आहे. आपण आता हत्तीशाळेत जाऊया, आणि एक प्रमुख हत्तीशाळेत जाण्यापूर्वी हा जर तुम्ही परिसर पाहिला तर तो छान पद्धतीने मेंटेन केलेला आहे. तिकडे काही बायका कामं करतायत साफसफाईचं. आणि थोडंसं पुढे या, इथे एक महत्त्वाची गोष्ट दाखवायची आहे, ती म्हणजे अंध बांधवांना वाचण्यासाठी ब्रेल लिपीमध्ये इथे माहिती लिहिलेली आहे. त्याच्यामुळे ती लोक हे बघा त्यांना टच करून हे वाचायचं असतं, तर ही हत्तीखान्याची माहिती इथे ब्रेल लिपीत लिहिलेली आहे. इथून बाहेर पडू शकता तुम्ही, कारण पुन्हा बाहेरून फेरी मारून यायची काही गरज नाही. हे आता पावसात वाढलेलं रान आहे, जे साफ करण्याचं काम सध्या सुरू आहे. इथे तुम्हाला ही हत्तीशाळा दिसून येईल की जिथून अगदी डौलात हत्ती येत असेल. साधारण 5 हत्ती बसतील एवढी प्रशस्त जागा आहे.
आपल्याला तिथे टॉपला जायचं आहे. ह्या ठिकाणी सुद्धा बऱ्याच वास्तू दिसत आहेत. म्हणजे म्हणजे तुम्हाला जिंजी जर फिरायचं असेल तर 1 आणि 2 दिवस पुरे होतील असं मला तरी वाटत नाही. कारण फक्त राजगिरीच फिरायला कदाचित 2 दिवस लागतील, कारण 3 वाजता राजगिरी बंद होतो. आपल्याला आता तिथपर्यंत पोहोचायचं आहे आणि 11 वाजलेले आहेत दुपारचे. त्याच्यामुळे 3 पर्यंत तिकडे पोहोचून आपल्याला पुन्हा आपल्याला परतीचा प्रवास सुरू करायचा आहे. आता तिकडून आपण हत्ती तलाव आणि हत्ती शाळा किंवा हत्ती खाना पाहून आपण आता इकडून लगेच आपल्याला ही व्यायामशाळा लागते. व्यायामशाळा पाहून आल्यानंतर आता आपण व्यायामशाळेच्या अगदी समोर राजाचा महाल आणि राजाचा दरबार आहे आणि त्याच्या मागे अश्वशाळा आहे आणि अधिकाऱ्यांच्या काही खोल्या आहेत, त्या आपण पाहूया आणि मग त्याच्यानंतर धान्याचा कोठा आणि दारुगोळा कोठा पाहूया. हा आहे राजमहालाचा परिसर आणि हा आहे दरबार. म्हणजे राजमहाल तुमच्या डाव्या बाजूला असू शकतो इकडे, पण तो आता पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. आणि ही जी बैठक आहे ती दरबारातील राजाची जी बैठक म्हटली जाते, प्रशस्त अशी, तीही वाटते. कारण इथे छान मोठा दगड आहे, बैठकीचा जो लोड म्हटला जातो आणि पुढे राजा बसतो आणि त्याची प्रशस्त अशी बैठक असते, तीही असू शकते. इथे मंत्रीगणांसाठी बसण्यासाठी जागा असू शकते आणि हा मंडप उभा असू शकतो इथे, जेणेकरून इथे मनोरंजनाचे जे कार्यक्रम आहेत ते इथे कदाचित चालत असतील. इथून थोडंसं आपण वर चढलो तर आपल्याला इथे काही ह्या खोल्या दिसून येतील. ह्या खोल्या कदाचित राणी महालाच्या सुद्धा असू शकतात किंवा मंत्रीगणांसाठी, अधिकाऱ्यांसाठी बांधलेल्या असू शकतात. हा पूर्ण राजमहालाचा भाग आहे. हा पूर्ण पडलेल्या अवस्थेत आहे. हा कदाचित 4 ते 5 मजली त्या काळात असू शकतो. या ठिकाणी तुम्हाला स्पष्टपणे दिसेल की हे कंपार्टमेंट्स आहेत, म्हणजे या छोट्या छोट्या खोल्या आहेत. आता ह्या नेमक्या कशासाठी आहेत हे आपल्याला आता स्पष्टपणे सांगता येणार नाही, मात्र हा महालाचा भाग असू शकतो, या राजाच्या महालाचा हा भाग असू शकतो. आणि हे अधिकाऱ्यांच्या ज्या खोल्या आहेत ह्या बाजूला, या उजव्या बाजूला अधिकाऱ्यांच्या खोल्या आणि त्याला लगोलग इथे अश्वशाळा बांधण्यात आलेली आहे, जेणेकरून अधिकारी किंवा बाहेरचे सेनापती इथे आल्यानंतर ते त्यांचे घोडे इथे ठेवू शकतात. आणि मग राजमहाल त्यांच्या उजव्या बाजूला आहे आणि डाव्या बाजूला त्यांच्यासाठी निवासाची सोय करण्यात आलेली आहे. आणि आता इथून बाहेर पडल्यानंतर आपण धान्य कोठार आणि दारुगोळा कोठाराच्या दिशेने प्रवास सुरू करूया. इथे आणखी एक गोष्ट म्हणजे राजाचं हे सिंहासन, आणि सिंहासनाच्या अगदी बाजूला, डाव्या बाजूला इकडे थेट राजमहालात प्रवेश करण्यासाठी जागा देण्यात आलेली आहे. आणि इथून ह्या पद्धतीने तुम्ही प्रवेश थेट राजमहालात करू शकता. आपण थोडं वर जाऊन पाहूया. आणि इथे समोर हा इथे चढून गेल्यानंतर हा कदाचित मुख्य महाल राजाचा असू शकतो, पण आता तो दुर्दैवाने नाही आहे.
इकडे आपल्याला सिक्युरिटीवाले काका भेटलेत. सो इथे जसा लँग्वेजचा प्रॉब्लेम होतो बट त्या दोघांना हिंदी येतं आणि जय मराठा म्हटलेलं आहे त्यांनी. सरजी आपका नाम? सरवण. त्यांचं नाव सरवण आहे आणि आपलं अणबू. तर अंबू आणि सरवण असे दोन आहेत आणि ते आर्मी रिटायर्ड आहेत आणि इथे सिक्युरिटीसाठी खास आर्मीच्या लोकांना प्रेफरन्स दिला जातो. सो थँक्यू. खूप छान आहेत, फ्रेंडली आहेत आणि छान पद्धतीने गाईड करतात. त्यांनी सांगितलं की हे करण्यापेक्षा तुम्ही पहिला जाऊन किल्ला बघून या, कारण ऊन खूप वाढणार आहे. सो पहिलं आपण जाऊन आता हा बघा, हा रूट सरळ जातो. इथे काही दारुगोळा कोठार आहे ते पाहूया आणि आपल्याला या 1600 पायऱ्या चढून आपल्याला वरती राजगिरीवर जायचं आहे. व्यायामशाळा पाहून आल्यानंतर आपल्याला इथे पाहायचं धान्य कोठार. त्याची साईज तुम्ही पाहू शकता आणि इकडे आहे दारूचं कोठार. इथे तुम्हाला ते पडझड झालेलं दिसेल, पण खरी गोष्ट तुम्हाला थोडंसं जवळ केल्यानंतर दिसेल, ती मी तिथे दाखवणारच आहे. पण त्याच्यापूर्वी मला जे दाखवायचं आहे हा राजगिरीचा डोंगर. आणि तुम्हाला इथे आत्तापर्यंत आपण 3 तटबंद्या पाहिल्या. ही 4थी तटबंदी आणि वरती दिसते ती 5वी तटबंदी. आणि हा जो काय तटबंदी बांधून जो काही किल्ला अभेद्य करण्यात आला आहे ना, ते दुसरं तिसरं श्रेय कोणाचं नसून हे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. रुद्राजी साळवी या अधिकाऱ्याला जेव्हा त्यांनी जिंजी किल्ला ताब्यात घेतला, त्यांनी तात्काळ आदेश दिले की किल्ल्यावरचं सगळं जुनं बांधकाम पाडा आणि नव्याने किल्ला उभा करा. आणि हा नव्याने किल्ला जेव्हा उभा करण्यात आला तेव्हा रुद्राजी यांनी ह्या तटबंदी बांधून घेतल्या आणि महाराजांच्या आदेशानं हा किल्ला अभेद्य आणि अजिंक्य करण्यात आला. सो आपण धान्य कोठाराकडे जाण्याच्या आधी दारू कोठार पाहूया. आता हे वरती बघताना तुम्हाला जाणवत असेल की हे काय आहे, पडझड झालेलं आहे. इथे दारूचं कोठार दिसत सुद्धा नाही आहे. पण खरी गोष्ट आता आपल्याला त्या आपले जे सिक्युरिटीवाले काका होते त्यांनी आपल्याला सांगितलं की हे दारूचं जे कोठार आहे ते अंडरग्राऊंड आहे. ओके, सो हे बघा केवढं प्रशस्त आहे. खरं तर लहान मुलं किंवा काही अतिउत्साही लोक इथे जाण्याचा चुकीचा प्रयत्न करू नये म्हणून हे सगळं बंद करण्यात आलेलं आहे. याचा खरा एंट्रन्स हा दुसऱ्या ठिकाणी आहे, तो त्यांनी सांगितला नाही. 5 माणसांची उंची जी म्हटली जाते, 5 माणसी खोल, ते खोल हे दारूचं कोठार आहे आणि अत्यंत प्रशस्त असं आतमध्ये दिसतंय. आणि दारूचं कोठार हे सगळ्यात संवेदनशील जागा असते, त्याच्यामुळे ती अंडरग्राऊंड ठेवणं जास्त सुरक्षित असतं. दारूचं कोठार पाहून झालेलं आहे आणि आता आपण धान्याचं कोठार पाहूया. धान्याचं कोठार त्याहून अधिक मोठं आणि प्रशस्त आहे. कारण जेव्हा किल्ल्याला कुठल्याही शत्रूचा वेढा पडतो तेव्हा सगळ्यात प्रमुख गोष्ट असते ते तुम्ही जिवंत राहणं. आणि तुम्हाला जिवंत राहण्यासाठी लागतं ते अन्न आणि त्या अन्नाचा साठा ह्या धान्याच्या कोठारात व्हायचा. ह्या धान्याच्या कोठाराची क्षमता 1,50,000 कलम. आता हा कलम नेमक्या कुठल्या मापासाठी वापरला हे मला आता सांगता येणार नाही, पण मी ते शोधून डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन. पण इथे स्पष्ट माहिती दिलेली आहे की 32 बाय 29 मीटर आणि उंचीला 10 मीटर इतका हा आतला धान्याचा कोठार आहे. आता आपण आलो आहोत जिंजी किल्ल्याच्या धान्य कोठारामध्ये. इथे तुम्हाला आतमध्ये आल्यानंतरच 3 सेक्शन दिसतील, 1, 2 आणि 3. आता अनेकदा धान्यामध्ये प्रकार असतात, गहू, तांदूळ आणि कडधान्य किंवा इतर डाळी वगैरे. त्याच्यामुळे प्रत्येकाला कदाचित वेगवेगळे सेक्शन्स ठरवून देण्यात आले असतील. आणि हा जो पट्टा आहे जिंजीचा, तिकडे सर्वाधिक तांदूळ पिकवला जातो, त्याच्यामुळे सर्वाधिक इथे साठा जर जो होत असेल तर तो तांदळात होत असेल. आपण आता इथून एखादं सेक्शन पाहूया प्रातिनिधिक स्वरूपात, ते कसं आहे नेमकं. आता इथे बघा, नॉर्मल हाईटच्या वरती आपल्याला आणलं गेलेलं आहे आणि आता इथून पुन्हा एकदा आपल्याला खाली जायचं आहे, जेणेकरून बाहेरच्या भागात कुठलंही पाणी साठलं तरी त्याचा कुठेही त्रास इकडे होता कामा नये. त्याच्यामुळे जवळपास 7 ते 8 रुंदीचा हा मध्ये गॅप ठेवण्यात आलेला आहे. आता इथे जर तुम्ही पाहिलात तर व्हेंटिलेशन राहावं किंवा हवा खेळती राहावी
म्हणून जवळपास 2 झरोके देण्यात आलेले आहेत. 2 खिडक्या आहेत आणि त्याचसोबत काही झरोकेसुद्धा आहेत बघा. जे स्पॉट तुम्हाला दिसत आहेत काळे, ते झरोके आहेत जेणेकरून हवा खेळती राहावी आणि कुठलंही दमट वातावरण ह्या ठिकाणी निर्माण होऊ नये. आता जर तुम्ही इथे पाहिलात तर ही बाहेरचा खडक आणि ह्या खडकामध्ये तुम्हाला थोडासा बदल दिसून येईल. असं का? तर पहिलं म्हणजे ह्या जमिनी सारवल्या जायच्या आणि त्याच्यावर पुन्हा लाकडी ओंडके ठेवण्यात यायचे आणि त्याच्यावर धान्य साठवलं जायचं, जेणेकरून खाली समजा कुठल्याही आणीबाणीच्या काळात समजा पाणी साठलं तर त्याचा कुठेही धान्याला ते धान्य खराब होऊ नये यासाठी लाकडी ओंडके आणि लाकडी ओंडक्याच्या वर हे धान्य ठेवलं जायचं. आता हे जर बांधकाम तुम्ही पाहिलात तर तुम्हाला पूर्ण बाहेरच्या दिशेने जर पाहिलात तर चिरे, त्याच्यानंतर मोठे दगड आणि चुना वापरून हे पक्कं बांधकाम केलेलं आहे, जेणेकरून भर पावसामध्ये सुद्धा हे सगळं बांधकाम कोरडं ठाक राहतं. पाण्याचा कुठेही या ठिकाणी कुठेही लवलेशही दिसत नाही. त्याच्यामुळे कारण कसं आहे की जेवढा दारुगोळा महत्त्वाचा तेवढाच कुठल्याही किल्ल्यासाठी धान्याचं कोठार महत्त्वाचं. कारण माणसं जगली, अन्न मिळालं तर किल्ला लढता ठेवता येऊ शकतो. त्याच्यामुळे महाराजांच्या तुम्ही अनेक लढायांमध्ये बघा, महाराजांनी पूर्ण काळजी घेतलेली असायची. एखादा किल्ला जर लढत असेल तर बाहेरून त्याला रसद धान्य पुरवला जायचा. तर धान्य कोठार का महत्त्वाची, हे कारण आहे की तुम्हाला किल्ला लढता ठेवता आला पाहिजे. धान्य कोठार पाहून झाल्यानंतर आता खऱ्या अर्थाने राजगिरीची चढाई सुरू होणार आहे. पण मी आतापर्यंत जेवढ्या गडकिल्ल्यांना भेटी दिलेल्या आहेत त्यातलं सगळ्यात मोठं धान्य कोठार हे जिंजीचं आहे. तीन भक्कम तटबंद्या आणि त्या तटबंद्यांना लागून असलेले दरवाजे पार केल्यानंतर आपण राजगिरीच्या या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत पोहोचतो. हा पहिला प्रवेशद्वार आहे. प्रमुख सूचना अशी आहे की 3 वाजता हा प्रवेशद्वार बंद होतो, कारण स्थानिकांच्या सांगण्यानुसार वरती राजगिरीपर्यंत पोहोचायला 3 तास लागतात. 3 वाजता जर तुम्ही इथून गेला तर 6 वाजेपर्यंत अंधार पडू शकतो. त्याच्यामुळे 3 नंतर ह्या बालेकिल्ल्याला वर जाण्यासाठी प्रवेश निषिद्ध आहे. दुसरी महत्त्वाची सूचना अशी आहे की इकडे माकडांपासून आपल्याला सावध राहायचं आहे. त्याच्यामुळे ह्या 1600 पायऱ्या चढून आपण राजगिरीच्या दिशेने पुढचा प्रवास सुरू करूया. चढताना मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की इकडच्या जर तुम्ही पायऱ्या पाहिल्यात, मी विजयदुर्गला मागे सांगितलं होतं की कमी रुंदीच्या उंचीच्या अशा पायऱ्यात, उंच सकल अशा. आणि महाराजांच्या प्रत्येक गडकिल्ल्यावर ही बांधकामाची पद्धत दिसून येते शत्रूला रोखण्यासाठी. सो मला असं वाटतं की महाराजांनी गड जिंकल्यानंतर पायऱ्यांवर पण बरंच काम केलेलं दिसतंय. हे बघा ना केवढ्या रुंद. इथे जर तुम्ही पाहिलात तर पूर्ण पाय पण बसत नाही आहे. हा बघा, हा पूर्ण पायसुद्धा बसत नाही आहे. आता वरच्या पायरीवर हा पूर्ण पाय बसतो आहे. या खालच्या 2 पायऱ्या बघितलात तर बसत नाही आहे. इथे एखादा माणूस आला तर हा पाय सरकून पडूसुद्धा शकतो. तर ही खरी जी वास्तुरचना म्हणतात ना, छत्रपती शिवाजी महाराजांना उत्तम अभियंता का म्हटलं जातं तर ते तुम्ही राजगडवर पाहिलंच असेल, दुहेरी तटबंदी. आणि ही एक पायऱ्यांची जी रचना आहे ती महाराजांच्या कल्पक वास्तू ज्ञानाची आपल्याला साक्ष देते. जिंजीच्या किल्ल्याला जितकं बुरुजांचं, तटबंदीचं संरक्षण आहे तितकंच ह्या नैसर्गिक दगडांचं सुद्धा आहे. बघा किती मोठे मोठे दगड आहेत की जे एकूणच तुम्हाला दिसून येतील. बघा, आणि अगदी खडकाळ आहेत. हे काय कुठून आणून बसवलेले नाही आहेत. चंद्रायन दुर्ग जरी तुम्ही पाहिलं तरी तो असा दगडांचाच आहे. त्याच्यामुळे ह्या नैसर्गिक दगडांचं सुद्धा तेवढंच संरक्षण जिंजी किल्ल्याला लाभलेलं आहे. 2 दरवाजे आपले झालेले आहेत. आता आपल्याला सलग 3 दरवाजे आपल्याला पुढचे कव्हर करायचे आहेत.
इथून तुम्हाला जो सरळ दिसतो आहे तो आहे कृष्णगिरी, म्हणजे राणीकोट, जिथे राणी महाल असायचं असं म्हटलं जायचं. सो या बाजूला आहे कृष्णगिरी, आपण जिथे चढतो आहे तो आहे देवगिरी, आणि त्या बाजूला आहे दक्षिणेकडे चंद्रायनदुर्ग. आणि या 3 किल्ल्यांच्या समूहाला पूर्ण जिंजी किल्ला म्हटलं जातं. हा जवळपास 13 ते 14 किलोमीटरचा परिघ आहे, म्हणजे तुम्ही याची भव्यता इकडेच ओळखू शकता. प्रामाणिकपणे सांगू का, जबरदस्त दम लागतोय. दुसरा दरवाजा चढून गेल्यानंतर तिसऱ्या दरवाजापर्यंत पोहोचेपर्यंत आय डोंट नो, पहिल्यांदाच आम्ही माईकचा वापर करतो आहे, त्याच्यामुळे माझ्या धापांचा आवाज ऐकल्यानंतर तुम्हाला हा किल्ला किती कठीण आहे. आणि भाऊजी मजेत म्हणाले आता की आपल्याला चालताना एवढा दम लागतो आहे, एखादा शत्रू तलवार घेऊन काय एवढ्यावर येईल, तो खालीच दमून जाईल. तर अजून 6 दरवाजे बाकी आहेत. आता इथून सलग 3 दरवाजे लागतात असं खाली आम्हाला कळलं. चला, पहिलं एखादी शांत आणि सावली असलेली जागा बघून आम्ही बसणार आहोत. खालून दिसणारी ही 5वी तटबंदी, आणि या 5व्या तटबंदीला लागून असलेला हा 3रा दरवाजा. या 3ऱ्या दरवाजाच्या आत गेल्यानंतर आम्हालाच नाही, तुम्हालासुद्धा 10 मिनटं बसावं असं वाटणार आहे. आम्ही आता या सावलीमध्ये थोडा वेळ बसू. 3रा दरवाजा चढून आल्यानंतर हा लागतो 4था दरवाजा. पण तिथे जाण्यापूर्वी एक उजवी वाट एका खास गोष्टीकडे तुम्हाला घेऊन जाते. ती खास गोष्ट आहे सुस्थितीत असलेली तोफ, आणि खूप छान पद्धतीने ही तोफ मेंटेन केलेली आहे. तोफ आपण पाहू शकतो, आणि ही अशा ठिकाणी आहे जिथून नाही म्हटलं तरी 100 किलोमीटर दूरवर पसरलेला परिसर टप्प्यात आहे पूर्ण. आणि ही तोफसुद्धा अशा ठिकाणी आहे जिथे राजाचा महल जवळ आहे, त्याच्यावर कोणी हल्ला केला, त्या बाजूने येणारा शत्रू, या बाजूने येणारा शत्रू, कुठल्याही शत्रूवर थेट तोफ डागता येऊ शकते. आणि आता ही तोफ पाहून झाल्यानंतर आपण 4थ्या दरवाजाच्या दिशेनं मार्गस्थ होऊया. जिंजी किल्ला चढताना सावलीत असा आसरा घेण्याची, बसण्याची वेळ तुमच्यावर वारंवार येऊ शकते, कारण खूप खडी चढण आहे आणि अत्यंत जास्त प्रमाणात दम लागतो. तुम्ही समजू शकता. आणि कितीही विशेषणं लावली आहेत या दमछाकीला तरी ती कमी आहेत. त्याच्यामुळे आता फक्त 4 दरवाजे आमचे चढून झालेले आहेत, आणखी 7 दरवाजे आम्हाला चढायचे आहेत. चला. इथे एक मंदिर सदृश्य वास्तू आहे, आपण बघू. येताना तिथे जाता येतं का. आता मगाशी सांगितलं तसं की माकडांचा वावर जास्त आहे, आणि पहिला मीच चाललो आहे. भाऊजी कॅमेरा घेऊन आहेत, त्यांनी तो घट्ट पकडलेला आहे. सो प्रार्थना करा की मी सेफली तिथपर्यंत पोहोचेन. हे बहुतेक यल्लमा देवीचं मंदिर आहे. आपण येताना तिकडे जाऊया.
एक चांगली गोष्ट आहे ती म्हणजे जिंजीवरची माकडं ही महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांवर असलेल्या माकडांपेक्षा आणि खास करून लेण्याद्री जेव्हा तुम्ही चढता तिथे जी माकडं आहेत किंवा भंडारदुर्ग चढताना त्या माकडांपेक्षा नक्कीच शांत आहेत, कारण त्यांनी कुठलाही त्रास दिला नाही. एक जण थोडासा अंगावर आल्यासारखं झालं, पण ठीक आहे, कुठलाही त्रास असा झाला नाही. हा एक तुम्हाला सुखावणारा पट्टा आहे की जिथे दोन्ही बाजूनी झाडी आहेत आणि तुम्हाला थोडीशी सावली मिळेल आणि अशा सावलीत चालताना तुम्हाला कुठलाही दम लागत नाही. पण मगाशी जे काय चढलो आहे आणि ज्या काय धापा लागल्या आहेत त्या आम्ही पुढचे अनेक वर्ष लक्षात ठेवू आणि जेव्हा जेव्हा आम्ही जिंजीचा अनुभव सांगू तेव्हा तेव्हा आम्ही या धापा कशा लागत होत्या हे तितक्याच जोरकसपणे सांगू. ही वाट आता आपल्याला 5व्या दरवाजापर्यंत नेईल. अजून 4च दरवाजे झालेत. खरं तर 5 आणि 6वा दरवाजा लगोलग लागेल असा अंदाज होता. हे बघा, या बाजूला जर तुम्ही पाहिलात तर तुम्हाला आणखी एक तटबंदी दिसेल. त्याच्या पलीकडे आणखी एक तटबंदी आहे, तिथे वरती एक तटबंदी आहे. इथून दिसतानाच 3 तटबंद्या तुम्हाला दिसत आहेत. सहाव्या दरवाजाच्या या बार्तिजनमध्ये जवळपास अर्धा तास आम्ही थांबलो, कारण त्याशिवाय काही पर्याय नव्हता. आणि मग थांबलोच होतं तर थोडंसं महेश तेंडुलकर यांचं किल्ले जिंजी हे थोडंसं चाललं, कारण खूप विस्तृत असा इतिहास याच्यामध्ये दिलेला आहे. लेट्स रीड इंडिया फाउंडेशन म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये एक संस्था काम करते जी वाचनासाठी प्रोत्साहन देण्याचं काम करते. सो letsreadindia.comला तुम्ही भेट देऊ शकता. अलीकडेच त्यांनी रीडर्स क्लब आणि फिरतं वाचनालय सुरू केलेलं आहे. सो आता अर्धा तास बसल्यामुळे थोडीशी विश्रांती मिळालेली आहे. 6व्या दरवाजातून आता आम्ही पुढच्या दिशेने मार्गस्थ होऊ. किल्ला शत्रूच्या हातात जाऊ नये याची पुरेपूर काळजी घेणं जे म्हणतात ते तुम्हाला किल्ले जिंजीवर दिसेल. आता हा इथे खंदक सदृश्य भाग दिसतोय की जिथे पाणी खेळवलं जात असेल, कारण पुन्हा आता 7वा दरवाजा आलेला आहे. आणि थोडीशी नजर वर करा, मला आश्चर्य वाटतंय की ह्या नैसर्गिक दगडावर ह्या लोकांनी कशा पद्धतीने तटबंद्या उभ्या केल्या असतील. कारण तुम्ही मध्ये मध्ये बघा, ज्या भेगा आहेत त्या दगडांनी भरलेल्या आहेत. कारण एखादी जमीन असेल तर ती खोदून आपण पाया पक्का बांधू शकतो, पण नैसर्गिक दगडावर उभी करणं तटबंदी हे वास्तुकलेचं एक वेगळंच आश्चर्य मला वाटतं आहे. आता पण इथून काय होतं की 6वा दरवाजा तुम्ही सोडल्यानंतर जेव्हा 7व्या दरवाजाकडे जाता तेव्हा वाट खाली जाते. त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की तुम्ही वाट चुकलात की काय, कारण मलाही असं जाणवलं तिकडून उतरताना. पण नंतर तुम्हाला लक्षात येतं की पुढेच 7वा दरवाजा आहे. हा 7वा दरवाजा फायनली आपल्याला लागलेला आहे. साधारण 2 ते 3 माणसं एका वेळी जाऊ शकतील एवढ्याच आकाराचा हा आहे. सातवा दरवाजा चढून आल्यानंतर डाव्या बाजूला इकडे तुम्हाला एक छोटीशी टेहनीची जागा दिसून येईल आणि या टेहनीच्या जागेतून किती लांबवरचा प्रदेश दिसून येतोय याचा पण तुम्हाला अंदाज येईल. हे एवढंसं पाणी राहिलं आहे आणि ह्या पाण्यात आम्हाला अजून 3 दरवाजे चढायचे आहेत आणि पुन्हा हे सगळं उतरून पायथ्यापर्यंत जायचं आहे.
फायनली दरमजल करत आपण जिंजी किल्ल्याच्या शेवटच्या आणि 11व्या दरवाजापर्यंत पोहोचलेलो आहोत. आता हा दरवाजा माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल, पण तो दरवाजा पार करण्यासाठी ह्या शिड्या चढाव्या लागतात. त्याच्यापुढे आहे एक पूल. पण तो पूल नेमका का बांधला आहे, तो पूल तिथे का आला, आणि मी जसं म्हटलं तसं राजापर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत शत्रू पोहोचता कामा नये यासाठी जी काय अफलातून आविष्कार करण्याची किमया इकडे मूळ राजा असेल, राजा कोण किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांनी जी काय कल्पकता लढवली आहे त्याला हॅट्स ऑफ आहे. हा किल्ला पाहिल्यानंतर मला एक प्रश्न पडला की हा किल्ला जिंकताना शत्रूचं घामटं निघत असेल, पण इथे असलेल्या नासिर मुहम्मद या आदिलशाही किल्लेदारानं महाराजांचं नाव ऐकताच तो त्यांच्या स्वाधीन केला. तसं पाहायला गेलं तर महाराजांच्या सैन्यालासुद्धा बरीच वर्ष हा किल्ला जिंकायला लागली असती, मात्र महाराजांचा दराराच इतका होता. त्यांनी जो दक्षिण दिग्विजय काढला होता, त्या दक्षिण दिग्विजयापूर्वी महाराजांनी जे जे पराक्रम केले होते, अफजलखानाचा वध असेल, खुद्द औरंगजेबाच्या तावडीतून आग्र्याची सुटका असेल, असे बरेचसे. इतकंच काय तर शाहिस्तेखानाची 3 बोटं कापणं असेल तेही त्याच्या घरात घुसून सर्जिकल स्ट्राईक करून 350 वर्षापूर्वी. त्या महाराजांचं नाव ऐकल्यानंतर नासिर मुहम्मद काय, खुद्द औरंगजेबसुद्धा घाबरला असता. खाली राजाचा महाल आहे आणि एखाद्या शत्रूचा डेरा किल्ल्याच्या भोवती पडला तर सुरक्षेच्या दृष्टीने राजाला पालखीतून यावरती राजगिरीच्या किल्ल्यावर आणलं जायचं. आणि एकूण 11 दरवाजे आपण पाहिले आणि 11 दरवाजे किती भक्कम आणि बेलाग आहेत हे सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. हा शेवटचा 11वा दरवाजा आणि या 11व्या दरवाजाच्या आधी हा लागतो खंदक. हा माझ्या तुमच्या दोन्ही बाजूला दिसत असेल. ज्या पद्धतीने किल्ल्याच्या तटबंदीच्या बाहेर खंदक कोरण्यात आलं तसं हे राजगिरी म्हणजे बाले किल्ल्याच्या शेवटच्या दरवाजाच्या इथे सुद्धा खणण्यात आलेलं आहे. आणि हा पूल आता सुरक्षेच्या दृष्टीने बांधण्यात आलेला असावा. आता हे बांधकाम तर जुनं आहे, मात्र शत्रू थेट किल्ल्यामध्ये घुसू नये, बाले किल्ल्यामध्ये घुसू नये याच्यासाठी कदाचित बाहुबलीमध्ये ज्या पद्धतीने जो दरवाजा वर खाली दाखवण्यात आलेला आहे तर त्या पद्धतीचा दरवाजा कदाचित इथे बसवण्यात आला असेल. याही ठिकाणी काही मगरी सोडण्यात आलेल्या असतील जेणेकरून शेवटच्या क्षणापर्यंत राजा सुरक्षित राहायला पाहिजे. आता या खंदकाच्या पलीकडे जाऊया आणि आपला उरलेला ट्रेक सुरू करूया. या मार्गाने 12वा दरवाजा चढून आल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला हे खजिन्याची खोली दिसेल, म्हणजे जमादारखाना. इथे सगळा खजिना सुरक्षित ठेवण्याचं काम केलं जायचं. इथून पुढे आल्यानंतर थोडं पुढे चालत गेल्यानंतर आयताकृती आकाराचं आणि अर्धगोलाकार छत असलेलं धान्याचं कोठार तुम्हाला दिसेल. जवळपास 2 ते 3 धान्य कोठारं या किल्ल्यावर तुम्हाला पाहायला मिळतात. जागोजागी तशी सोय करण्यात आलेली आहे. हे ते धान्याचं कोठार आहे. वरती तुम्हाला अर्धगोलाकार त्याचं छत दिसू शकतं. आणि आता अगदी आपल्या समोर जी वास्तू दिसते ती कदाचित या राजगिरीवरच्या हवालदाराची असू शकते असा इतिहासकारांकडून अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आणि असं म्हटलं जातं की जेव्हा जिंजीवर मुघलांचा हल्ला झाला होता तेव्हा राजाराम महाराजसुद्धा सुरक्षेच्या दृष्टीने या वाड्यामध्ये वास्तव्यास होते. त्याच्यामुळे मराठा साम्राज्याचा मुख्य आधारस्तंभ जिवंत ठेवण्यामागे या वास्तूचा तितकाच मोठा हात आहे. इकडून थोडं डावीकडे गेलात तुम्ही तर तुम्हाला रंगनाथ मंदिर असल्याचं दिसून येईल आणि हा राजगिरीचा सर्वोच्च माता आहे. थोडंसं पुढे गेलं
की तुम्हाला इथे हे अत्यंत सुंदर दाक्षिण्य पद्धतीने बांधलेलं हे मंदिर दिसेल. आणि या काही पडझड झालेल्या वास्तू आहेत. ही सुद्धा एक मोठी वास्तू आहे. बहुतेक टेहळणी बुरुज असावा. हा महाल पाहिल्यानंतर इकडे आहे रंगनाथ मंदिर, तिथे तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि बाले किल्ल्यावर असलेला हा टेहळणी बुरुज, हा शेवटचा भाग आहे बाले किल्ल्याचा. त्याच्यानंतर तुम्ही इथे पुढे येऊन पाहिलात तर एक खास बाब तुम्हाला लक्षात येईल, ती म्हणजे तो बघा, तो आहे कृष्णगिरी, म्हणजे राणीचा कोट असं म्हटलं जातं. जसं ह्याला राजाचा कोट म्हटलं जातं तसं त्याला राणी कोट म्हटलं जातं. आणि इथे तुमच्या उजव्या बाजूला दिसत असेल तो आहे चंद्रायन दुर्ग उर्फ चंकिली. आता एक खास बाब म्हणजे तुम्ही थोडंसं निरीक्षण केलात तर तुम्हाला ही तटबंदी बघा, ही राजगिरी बालेकिल्ल्याला लागून असलेली ही तटबंदी ही रोडला भेदून तिकडे कृष्णगिरीला जाऊन वरपर्यंत भिडते. आता हा जो खालचा परिसर म्हणजे आपण इकडून आलो खालून, तो बघा तिथे आहे राजाचा महाल, तिकडे आहे हत्ती तलाव, तिकडे आहे धान्याचं कोठार. म्हणजे आपण तिथून इथपर्यंत आलो राजगिरीवर आणि आजचा हा राजगिरीचा प्रवास इथेच संपलेला आहे. आणि आता आपण इथून याच मार्गाने 12 दरवाजे उतरत आपण खाली उतरू. चंद्रायन दुर्ग असं म्हटलं जातं की चंद्रायन दुर्गमध्ये जसं इथे राजा तिकडे राणी राहायची, तर जितका कामगार वर्ग असायचा तर तो कामगार वर्ग सगळं राहण्यासाठी चंद्रायन दुर्ग, जसं की भोई पकडणारे किंवा चामड्याचं काम करणारे असे वेगवेगळ्या जे 12 बलुतेदार आपले ते म्हटलं जातं. आता ह्या भागामध्ये जे जे राजे झाले त्यांचे ते काय म्हटलं जातं आपल्याला माहीत नाही, पण त्या प्रकारचे सगळे कामगार वर्ग हा सगळा चंद्रायन दुर्गवर राहायचा. याचा अर्थ कामगार वर्ग तिकडे, राजा इथे आणि राणी तिकडे. सो चंद्रायन दुर्गवर फार कोणी जात नाही असं आम्हाला खास आपले जे सिक्युरिटीवाले काका होते त्यांनी सांगितलं की तुम्हीही नका जाऊ, कारण ती वाट जी आता जसं इथे येताना ही वाट मैलेली होती, तुम्ही सहजरित्या वरपर्यंत येऊ शकता, तसं तिथे जाण्यासाठी वाट नाही आहे. देवगिरी पाहून झालेला आहे पण इथून एकतर पाय निघत नाही आहे फ्रँकली स्पीकिंग. आणि एक गोष्ट सांगायची झाली तर जे हाडाचे गडप्रेमी आहेत ना त्यांनी आयुष्यात एकदा तरी जिंजी किल्ल्यावर यायला पाहिजे. कारण मी प्रामाणिकपणे सांगतो की मी रायगडसुद्धा पाहिलेला आहे आणि महाराजांची दुसरी राजधानी असलेल्या दुर्गेश्वर रायगडाबद्दल मला नितांत आदर आहे, नितांत प्रेम आहे. पण जिंजीला आल्यानंतर ना मी या जिंजीच्या प्रेमात पडलो, मी खरं सांगतो. आणि मी हे अतिशयोक्ती म्हणणार नाही, तुम्ही इथे या. आणि मी मगाशी असंच मजेत भाऊजींना म्हटलं होतं, महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी कर्मभूमी आणि जन्मभूमी होता आणि तिथे त्यांचं अस्तित्व असणं महत्त्वाचं होतं. कारण दरीखोऱ्यात राहून गनिमी कावा करणं हे महाराष्ट्रातच शक्य आहे. पण कदाचित जर महाराजांकडे पर्याय असता दक्षिणेत जावं तर दक्षिणेत आल्यानंतर महाराजांनी जिंजी हाच स्वराज्याची राजधानी ठेवला असता, एवढं मात्र नक्की. सो इथे आल्यावर एक काळजी घ्या, पाण्याच्या किमान प्रति व्यक्ती 1 बॉटल तरी असली पाहिजे. आता आमच्याकडे दोघांमध्ये 1 बॉटल होती. खाण्यापिण्याचं काहीतरी तुम्ही आणा, कारण आम्ही अनफॉर्च्युनेटली खायला काहीच आणलेलं नाही आहे. त्याच्यामुळे सकाळी जो नाश्ता केला तो तिथपासून आत्ता वाजले आहेत 3 आणि खाली उतरायला घ्यायचं आहे. आम्ही काहीही खाल्लेलं नाही आहे आणि पाणीसुद्धा आमचं ऑलमोस्ट संपलेलं आहे. आणि पाणी संपलेलं जरी असलं तरी ही बॉटल आम्ही आठवणीने खाली घेऊन जाणार आहोत. तुम्हालासुद्धा ते लक्षात ठेवायचं आहे, कुठलाही प्लास्टिकचा कचरा किमान दुसऱ्यांच्या राज्यात आल्यानंतर तरी इथे सोडून जाऊ नका. अनेक गडप्रेमी सुज्ञ आहेत पण जे पिकनिकसाठी म्हणून येतात त्यांनी ही काळजी घ्या. आणि अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट मला कळली आहे की जनरली आपल्याकडे पावसाचे महिने हे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे असतात. पण तामिळनाडूमध्ये म्हणजे केरळवरून वरती जसा जसा पाऊस जातो तसा तसा तामिळनाडूमध्ये उलटा येतो. म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 4 महिन्यात तामिळनाडूमध्ये जोरदार पाऊस पडतो. तुम्हाला जर पावसाचा व्यत्यय नको असेल, हे असं कडक ऊन नको असेल तर तुम्ही फेब्रुवारी, मार्चमध्ये येऊ शकता. आता राजगिरी पाहून झालेला आहे. राकट, दणकट, बेलाक, अजिंक्य, अभेद्य या शब्दांचे अर्थ जर तुम्हाला समजून घ्यायचे असतील ना तर आवर्जून किल्ले जिंजीच्या राजगिरीला भेट द्या. आता उद्या आपण कृष्णगिरीचा अनुभव घेणार आहोत, तो कसा असणार आहे माहीत नाही. जसं की आम्ही राजगिरी चढत होतो, आम्हाला वाटत होतं की ओके इथे जायचं आहे, वरती चढायचं आहे, पण अक्षरशः बरगड्या फुटतील
इतका घाम आणि इतक्या धापा आम्हाला लागलेल्या आहेत आणि मी पुन्हा एकदा सांगतो, मी अतिशयोक्ती करत नाही आहे, खरंच तेवढा दम लागतो. आता इथून कृष्णगिरी दिसतो आहे, तो पण थोडासा सोपा वाटतो आहे, पण चलो आता कृष्णगिरीचा प्रवास सुरू करू तेव्हा आपल्याला कळेलच की हा नेमका प्रवास कसा असणार आहे. 5:30 वाजलेले आहेत, 7 वाजल्यासारखे वाटत आहेत. आम्ही तिकडे जाऊन आलो, तो दिसतोय तो टेहळणी बुरुज आणि त्याच्या बाजूला दिसतंय ते रंगनाथ स्वामींचं मंदिर.